भावपूर्ण श्रद्धांजली। कारवार माजाळी सानमुडगिरीचे मूळ निवासी निवृत्त सैनिक तुकाराम पुरुषोत्तम नाईक हेमी वयाच्या 82व्या वर्षाक आज आयतवार 30 ऑक्टोबर 2022 दिसाक सकाळी 11 वाजताना गोंय परवरी हिंगा आपल्या जांभयाला घरात दैवाधीन झाले। स्वर्गीय तुकाराम हेमी भारतीय सैन्यात 30 वर्ष सेवा करून निवृत्ती वेळार ऑर्डिनरी कॅप्टन पदार आशिल्ले। तेमी 1962, 1965 आणि 1971 सालाच्या लढाईत भाग घेयलो। तेमी एक उत्तम फुटबॉल खेळाडू आशिल्ले। मृताली घरकान सुमन, 2 विवाहित चली आणि जावय, एक चलो आणि सून आणि नातवंडा अशा कुटुंबाक आणि अपार अशा सोयरे आणि मित्रमंडळीक पैस जालात। अस्नोटी मधेवाडा निवासी संजू विनायक साळुंके हे तेमगेले जावय आसून सध्या तेमी या जांभयाला घरात गोंय परवरी हिंगा रावताले। थंयच तेमी अखेरचो श्वास घेतलो। मृताल्या मूळ गावात माजाळी सानमुडगिरी स्वग्रहात 31 ऑक्टोबराक सकाळी मृताली कूड अंतिम दर्शनासाठी उरतली। 9 वाजताना अंतिम संस्कार जातलो अशी तेमगेले जावय संजू साळुंके हेमी कळयला।